नमस्कार, स्वागत आहे तुमचं फेमस मलानी कट्ट्यामध्ये। आज आपण पाहूया वांग्याची झणझणीत आणि अतिशय सोप्या पद्धतीची भाजी। त्यासाठी आपण ही वांगी कापून घेतलेली आहे। एक छोटा आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे। 4-5 कढीपत्त्याची पानं, हळद, मसाला, चवीनुसार मीठ आणि आपण मिरची, लसूण आणि अद्रक यांची पेस्ट घेतलेली आहे 2 चमचे। शेंगदाण्याचा कूट, थोडंसं सुकं खोबरं आणि फोडणीसाठी तेल। आपण कढई घेतलेली आहे। कढई आपली गरम झालेली आहे। आपण त्याच्यात तेल ओतूया 1 चमचा मोठा। आपलं तेल गरम होत आलेलं आहे। आपण त्याच्यामध्ये कांदा टाकूया बारीक केलेला। कांदा परतून घेऊया। कांदा आपल्याला चांगला मऊ करून घ्यायचा आहे। कांदा आपला चांगला मऊ होतोय हे बघा। आता आपण याच्यामध्ये कढीपत्ता टाकूया। कढीपत्ता टाकल्याने भाजीला एक विशिष्ट प्रकारची चव येते। आता आपण वांगी सोडूया त्याच्यामध्ये। वांग्याचे तुकडे केले ते आपण टाकूया। परतून घेऊया। आता आपल्याला 2 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे। आपण आता चेक करूया। वांगी चांगली नरम होत आलेली आहे। आपण त्याच्यामध्ये आता हिरवा मिरचीची पेस्ट आहे ते टाकूया। लसूण आणि अद्रकची 2 चमचे मिक्स करूया। पुन्हा आपल्याला झाकण ठेवायचं आहे 5 मिनिटं। गॅस मोठा ठेवायचा आहे आपल्याला। 5 मिनिटं झालेली आहे। आपण गॅस स्लो करूया आणि आता झाकण उघडूया। परतून घेऊया। आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे। अर्धा चमचा हळद टाकूया। एक चमचा मसाला टाकूया आपण। आपल्या घरात जो असेल मसाला तो टाकायचा आहे। आता मी इथे मालवणी मसाला घेतलेला आहे। परतून घेऊया। दोन मिनिटं आपण पुन्हा एकदा झाकण ठेवूया। 2 मिनिटं त्याला शिजू देऊया। 2 मिनिटं झालेली आहे। आपण झाकण काढूया। सुंदर अशी आपली भाजी झालेली आहे। परतूया। आता आपल्याला सर्वात शेवटी काय करायचं आहे, हा दाण्याचा कूट टाकायचा आहे। आणि खोबरं टाकूया, सुकं खोबरं। मिक्स करूया। तुम्ही अशी भाजी करून बघा। अगदी झटपट आणि एकदम चवीला उत्कृष्ट अशी ही भाजी आहे। एकदा खाल्ल्यानंतर तुम्ही पुन्हा पुन्हा बनवून खाल। आता आपण गॅस बंद करूया।
वांग्याची झणझणीत तशी सोप्यात सोपी रेसिपी. ही रेसिपी घरी तुम्ही नक्की ट्राय करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.